हॅलो, नमस्कार मित्रांनो, आपण पुन्हा एकदा भेटले, आनंद आहेत. ॲक्च्युली आपण आता एक डीजी क्लिनिंगसाठी करणार आहे, हाय प्रेशरने. ॲक्च्युली आपल्याकडे कॉम्प्रेसरची एक लाईन घेतली आपण, त्या लाईने थ्रू आपण डीजी क्लीन करणार आहेत. कॉटनने क्लीन करतोच आपण, पण एअर प्रेशरने जो क्लीन होतं ना, त्यातली धूळ डस्ट जी आहे ती प्रॉपर निघून जाते कानाकोपऱ्यातली. तर माझ्यासोबत आहे आपले मित्र, हे कस्टमर आहेत ॲक्च्युली, यांचं नाव ॲक्च्युली मिनल आहे. आपण त्यांना एकदा पाहू. हाय मिनल. ओके, तर आपण एक डीजी आहे आपल्याकडे, KTA 38G5, आपण त्याला क्लिनिंगसाठी घेणार आहे. तर ॲक्च्युली मी तुम्हाला थोडा वेळाने लगेच दाखवतो. थोडं पाईपची अरेंजमेंट चालली आमची, तर आम्ही तिकडं पाईप घेऊन सण तुम्हाला लगेच तुमच्या हा व्हिडिओ कंटिन्यू करतो. ओके, त्यांनी पूर्णपणे PPE किट घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. माझी गोष्ट ती की मी बाहेर उभं राहून त्यांना इन्स्ट्रक्शन देणार आहे, म्हणून मी PPE किट नाही घातलेलं आहे. ओके, हे पहा, आम्ही अल्टरनेटर सुद्धा क्लिनिंग केले ॲक्च्युली एअर प्रेशरने. तिथे खूप डस्ट येत आहे बाहेर, ते मागे आम्ही क्लिनिंग केलं होतं, त्यामुळे हे थोडं कमी आता निघेल. तरी सुद्धा पाहू शकतात ते महिन्यात एकदा किंवा 6 महिन्यातनं 12 महिन्यातनं एकदा केलं तरी हे अतिशय चांगलं आहे. जे अल्टरनेटरची डस्ट आहे तुम्ही पाहू शकतात, एवढी डस्ट आहे याच्या आतमध्ये. आम्ही क्लिनिंग केली ॲक्च्युली, मागाशी क्लिनिंग केली, पण आता पुन्हा एकदा क्लिन करत आहेत. मिनल आपल्यासोबत आहेत, आता तुम्ही पाहू शकता केवढी धूळ आहे इथं अल्टरनेटरमध्ये. हे बरेच वर्ष झालं क्लिनिंग नव्हतं केलं ॲक्च्युली, त्यांना गाईडलाईनसुद्धा कोणी केली नव्हती, त्यामुळे आता आपण पूर्णपणे व्यवस्थित इंजिनला क्लीन केलेले आहे. थोडे डस्ट फ्री म्हणता येईल आपल्याला. इंजिन बघा किती छान पैकी इंजिन झालं आहे, एकदम डस्ट आहे, डस्ट फ्री झालेलं आहे इंजिन आपलं. थोडे धूळ उडते आहे इकडून तिकडची, अजून पूर्ण आपण एकदा क्लीन करून घेऊ.
चालेल मित्रांनो, हा व्हिडिओ खूप लांब होणार आहे त्यामुळे आम्ही हा इथं संपवत आहे। तरी थँक्यू, पुन्हा एकदा भेटू आपण परत नवीन एका व्हिडिओसाठी, परत काहीतरी नवीन शिकूया। ओके थँक्यू, डन मिनल। ओके त्यांनी थँक्यू म्हटलेलं आहे, बाय।